नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन क्लासमध्ये मी डॉक्टर मिलिंद बचुटे आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो। आज आपण चर्चा करणार आहोत इंटरपर्सनल कॉन्फ्लिक्ट, आंतरवैयक्तिक संघर्ष या मुख्य घटकातला संघर्षाची जाणीव हा उपघटक यावर आपण आज चर्चा करणार आहोत। संघर्ष म्हटलं की सर्वसामान्य लोकांचे कान टवकारले जातात। नको रे बाबा संघर्ष, संघर्षाचा विचार डोक्यात आला तरी त्याला पटकन काढून बाहेर फेकून द्यावं। बाहेर फेकता आलं नाही तर त्याचं दमन करावं, मनातल्या मनात तो दाबून टाकावा। पण संघर्ष व्यक्त करणं योग्य गोष्ट नाही, समाज मान्य नाही, चांगलं वर्तन मानलं जात नाही। म्हणून संघर्षाकडं पाहण्याचा दृष्टिकोनच लोकांचा वेगळा आहे। म्हणून आज आपण सर्वसामान्यांच्या मनामध्ये संघर्ष काय आहे हे समजून घेऊया। तेव्हा मित्रांनो, संघर्ष हा सर्वसाधारण व्यक्तीच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग झालेला आहे। तो त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये सतत त्याला अनुभवायला येतो। जसे तुमचे नातेसंबंध आहेत, पती पत्नी, मित्र मैत्रीण, भाऊ बहीण, आजी आजोबा, मामा मामी, कुटुंबातील संबंधित कोणत्याही व्यक्ती असो, या व्यक्तीसोबत कधी ना कधी, केव्हा ना केव्हा क्षुल्लक कारणावरून तरी किंवा गंभीर कारणावरून संघर्षाचा अनुभव व्यक्तीला जीवनामध्ये आलेला आहे। याशिवाय वैयक्तिक अनुभवामध्ये माझ्यासमोर बसलेले किंवा माझं व्याख्यान ऐकणारे सर्व महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत। जर ते किशोरावस्थेमध्ये जेव्हा पदार्पण केलं, आता त्यांच्या किशोरावस्थेचा शेवटचा काळ आहे किंवा ते तारुण्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये आहेत, पण किशोरावस्थेमध्ये 100% तुम्ही संघर्षाला सामोरे गेलेला आहात। काही व्यक्ती, प्राध्यापक माझं व्याख्यान ऐकत असतील तर तुमचे मुलं किशोरावस्थेमध्ये असतील तेव्हाही आपण संघर्षाला सामोरे गेलेला आहात। यावरून एक गोष्ट लक्षात येते की वैयक्तिक जीवनामध्येही तुम्हाला सतत संघर्षाचा अनुभव आलेला आहे। यानंतरचा दुसरा भाग आहे की जो तुम्ही संघर्ष तुमच्या जीवनामध्ये अनुभवता, त्यामध्ये तुमच्या कार्यालयीन ठिकाणामध्ये की तुम्हाला संघर्षाची अनुभूती आलेली आहे। तुम्ही वरिष्ठ अधिकारी असा, कनिष्ठ अधिकारी असा, सर्वसाधारण कर्मचारी असा, तुम्ही प्रशासकीय अधिकारी असा की मॅनेजमेंटचे सदस्य असा, कोणीही असाल तरी कार्यालयीन कामामध्ये कधीतरी आपल्याला संघर्षाला सामोरं जावं लागतं। जेव्हा ह्या संघर्षाला समायोजन करता येत नाही तेव्हा जसं नातेसंबंधामध्ये व्यत्यय निर्माण होतो, तसंच सेवा गमावण्याची धोका तुमचा ह्या काळामध्ये असतो। परंतु कार्यालयाच्या ठिकाणी आपल्याला संघर्षाला सामोरं जावं लागतं। तिसरा घटक येतोय, संघर्ष तुमच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे, तो तुमचा सांस्कृतिक संघर्ष आहे। आता हा घटक थोडं सविस्तर समजून घेऊया की आमच्या संस्कृतीचा भाग आमच्या संघर्षाशी कसा संबंधित आहे। मित्रहो, भारतावर बऱ्याच देशांनी आक्रमणं केली, राज्य केलं। बराच काळ भारत गुलामीमध्ये जीवन व्यतीत करत होता। त्यातले 2 सत्ता गाजवणाऱ्या व्यक्तींचं उदाहरण मी आपल्या समोर चर्चेला घेतो। एक आहे मुस्लिम राज्य आणि दुसरे आहेत इंग्रज। मुस्लिमांनी खूप वर्ष भारतावर राज्य केलं। त्यांची सत्ता संपल्यानंतर मुस्लिम भारत सोडून गेले नाहीत। याचा अर्थ ते बऱ्याच वर्षापासून ह्या रूढीला, ह्या संस्कृतीला समरस झाले होते। ते भारतातच कायम वास्तव्य केलं। हा एक गोष्ट लक्षात घ्या। आणि याच्यानंतर मी दुसरा राजा सांगितला होता की जो इंग्रज भारतात व्यापारी म्हणून आले, भारतावर राज्य करत होते, तेव्हा भारतीय जनतेने इंग्रजांना चले जावचा नारा दिला। मग मी तुम्हाला प्रश्न विचारेल की इंग्रजांना भारतीय लोकांनी का बहिष्कृत केलं किंवा का भारताच्या बाहेर जाण्यास सांगितलं? तर आपलं उत्तर आहे की इंग्रजांनी भारतीय जनतेवर खूप अन्याय केला। अगदी बरोबर आहे, मला ही गोष्ट मान्य आहे। इंग्रजांनी भारतीय जनतेवर अन्याय केला म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध बंड केलं, क्रांती केली आणि स्वतंत्र झालो। मग काय मुस्लिम राजांनी भारतीय जनतेवर अन्याय केला नव्हता का? तर जेवढा इंग्रजांनी अन्याय केला तेवढाच अन्याय मुस्लिम राजांनी भारतीय जनतेवर केला। परंतु एक गोष्ट मुस्लिम राजांनी आवर्जून पाळली, ती म्हणजे भारतीय रूढी परंपरेला कुठं धक्का बसेल असं वर्तन मुस्लिम राजांकडनं झालं नाही। तुम्ही म्हणाल त्यांनी मंदिरं पाडले,
काही राजांनी मंदिरं बांधले. आता हा वादाचा मुद्दा होऊ शकतो, पण आपल्याला समजावं की सांस्कृतिक संघर्ष कसा आहे. इंग्रजांनी मात्र काही गोष्टी अशा केल्या की जे आमच्या परंपरेमध्ये विधवेशी विवाह, सतीप्रथा बंद, शूद्रांना शिक्षण, ह्या ज्या रूढी परंपरेनं चालत आलेल्या गोष्टी आहेत ह्याला छेद दिला. मग मात्र आमच्या संस्कृतीवर हल्ला झाला की आम्ही त्यांना चले जाव म्हणून आव्हान केलं. म्हणून संघर्षासाठी सांस्कृतिक संघर्ष, वैयक्तिक संघर्ष, कार्यालयाचा संघर्ष हा भाग जसा महत्त्वाचा आहे तसं वैश्विक संघर्ष हाही भाग खूप परिणामकारक ठरतो. आता याचं एक 2 मिनिटांमध्ये मी आपल्याशी चर्चा करतो. आत्ता जो कोविड-19 आजार आलेला आहे असं म्हणतात लोक, किंवा दूरदर्शनवर व्हॉट्सअप विद्यापीठामधून आपण माहिती घेतो की चायनामध्ये वुहान देशाच्या लॅबोरेटरीमध्ये हा जीवाणूची निर्मिती झालेली आहे. हा नैसर्गिक नाही. याचा अर्थ काय? एक देश दुसऱ्या देशाचं आर्थिक नुकसान करण्यासाठी, म्हणजे पूर्ण जगातले आर्थिक व्यवहार ठप्प आहेत, कारण हा साथीचा आजार पसरतो. म्हणून उद्योगधंदे बंद झाले की तुमच्या देशाचा आर्थिक विकास संपलेला आहे. असं कटकारस्थान एक देश दुसऱ्या देशाच्या बाबतीत करतो आणि त्या देशाचा आर्थिक विकास ठप्प करतो. म्हणूनही संघर्षाची ठिणगी उठते. तर जर जास्तच आणखीन सविस्तर बोलायचं असेल, तुमच्या सीमेवरचा देश पाकिस्तान आहे. पाकिस्तान आणि तुमचा भारतीय जनतेचा किंवा भारतीय सरकारचा सतत संघर्ष चालू आहे. प्रदेशावरून संघर्ष चालू असतो. प्रत्येक देश मीच महासत्ता व्हावं, माझीच सत्ता पूर्ण प्रबळ असावी अशी धारणा ठेवून वैश्विक संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. मग आम्ही आता चर्चा करणार आहोत की संघर्ष कशाला म्हणायचं. जर संघर्ष म्हणजे काय हे आम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुमच्या मनात निर्माण झालेले गैरसमज, भिन्न भिन्न ध्येय, म्हणजे तुमचे ध्येय एक आणि समोरच्या व्यक्तीचे ध्येय दुसरे असतील तरी संघर्ष निर्माण होतो. गैरसमज, विश्वास, भिन्न ध्येय, भिन्न मूल्य या आंतरक्रिया मधील न टाळता येणारा भाग म्हणजे संघर्ष होय. परत एकदा सांगतो, गैरसमज, भिन्न ध्येय, भिन्न मूल्य, विश्वास या आंतरक्रियेमधील न टाळता येणारा भाग म्हणजे संघर्ष होय. ज्या गोष्टी तुमच्या विचाराशी जुळवून घेत नाहीत, त्या तुम्हाला टाळता येत नाहीत, तेव्हा आमच्या मनामध्ये संघर्षाचा भाव निर्माण होतो. याचा अर्थ प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये संघर्ष हा हमखास अनुभवाला येणारा आहे. म्हणून त्याला टाळू नका, तर त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. जितका तुम्ही संघर्षाकडं योग्य दृष्टिकोनातून पाहाल तेवढी त्याच्यावर मात करणं शक्य होणार आहे, तेवढं आमचं जीवन सुकर होणार आहे. मग जर आमच्या जीवनातला संघर्ष नाहीसा करायचा असेल, म्हणजे त्याच्यावर विजय मिळवायचा असेल, तर 2 गोष्टी कराव्या लागतात की अगोदर आम्हाला संघर्ष कसा निर्माण होतो हे जाणून घ्यावं लागेल आणि हे समजल्यानंतर त्याच्यावर उपचार कसे करायचे हे आम्हाला सहज करणं शक्य होणार आहे. म्हणून अगोदर आपण चर्चा करूया की संघर्ष आमच्या मनात कसा निर्माण होतो. आणि हा संघर्ष निर्माण होताना हे संघर्षाचं एक सायकल आहे. म्हणजे काही वेळानंतर, काही घटनेनंतर, काही अनुभवानंतर तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणाला तुम्हाला संघर्षाला सामोरं जावं लागणार आहे. आपल्या आकृतीमध्ये दिसतं आहे, पहिलं कॉन्फ्लिक्ट म्हणजे संघर्ष. तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या विचारात तफावत निर्माण झाली की तुम्ही त्या घटनेशी, त्या मूल्याशी, त्या विचाराशी तडजोड करता, जुळवून घेता, त्या प्रसंगाला अनुरूप वर्तन करण्याचा प्रयत्न प्रत्येक व्यक्तीकडनं केला जातो. नको बाबा वाद व्हायला, आपण ह्याच्याशी जेवढं शक्य आहे तेवढं जुळवून घेऊया. जर एखादे विचार, मूल्य तुमच्या विचाराला समायोजित करणारे नसतील किंवा एक तुमचा मित्र तुमच्याशी भांडण करत आहे, मतभेद झालेले आहेत, तेव्हा तुम्ही त्याच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करता. पण हा जुळवून घेण्याचा प्रयत्न चालू असताना तो तुमच्याशी मागच्या काळामध्ये कसा वागला होता हा प्रसंग तुम्ही आठवता. जर तो प्रत्येक वेळेला तुमच्याशी आक्रमक वर्तन करत असेल तेव्हा मात्र तुम्ही त्याच्याशी जुळवून घेणं टाळता. म्हणजे जर तुम्हाला अनुभव तो असेल की हा नेहमी माझ्याशी वाद करतो, ह्याच्याशी आपण कितीही चांगलं वागा, हा आपल्याशी चांगला वागत नाही, असा विचार तुमच्या डोक्यात आला की तुम्ही त्या व्यक्तीबद्दल, त्या घटनेबद्दल, त्या प्रसंगाबद्दल स्वतःशी आणि इतरांशी सतत तक्रार करत राहता. आणि जसं जसं तुमचं
स्वतःशी आणि इतरांशी तक्रार करण्याचं प्रमाण वाढत जातं. जितकं तुमचं तक्रार करण्याचं प्रमाण वाढेल तितकं तुमच्यामध्ये असुरक्षिततेचा भाव निर्माण होईल, आणि जेवढा तुमच्यामध्ये असुरक्षिततेचा भाव निर्माण होईल तेवढा तुमच्या मनामध्ये संघर्ष निर्माण होणार आहे. पुन्हा संघर्ष निर्माण झाला की पुन्हा तडजोड, पुन्हा समायोजन, पुन्हा जुळवून घेण्याची प्रक्रिया तुमच्याकडनं सुरू होणार आहे. पुन्हा जुळवून घेण्याची प्रक्रिया सुरू झाली की पुन्हा तुम्हाला मागचा अनुभव आठवणार आहे की तो माझ्याशी पुन्हा पुन्हा भांडतो, पुन्हा पुन्हा भांडतो, हे कायमची कटकट, आता मी काय जुळवून घेणार नाही असा भाव निर्माण झाला ही तुमची तक्रार सुरू होते. स्वतःशी तक्रार करता, मित्राशी तक्रार करता, कुटुंबातल्या प्रमुखाशी तक्रार करता, त्या व्यक्तीशी आणि तुमच्या संबंधित असणाऱ्या व्यक्तीबरोबर त्याच्या तक्रारीचं गाणं गायला सुरुवात करता. आणि हे गाणं जर तुमचं गाण्याचं प्रमाण वाढलं की तुमच्यामध्ये असुरक्षिततेचा भाव निर्माण होतो, आणि असुरक्षिततेचा भाव निर्माण झाला की पुन्हा आमच्यामध्ये संघर्ष अनुभवाला येतो. अशा पद्धतीनं हे संघर्षाचं चक्र कायम चालू राहतं. आता हा भाग लक्षात ठेवा. पहा, मी पुन्हा एकदा सांगतो, कारण याच्यावरून आपल्याला संघर्ष कमी करण्याचं चक्र समजून घ्यायचं आहे. पहिला भाग येतो, आमच्या मनामध्ये संघर्षाची भावना निर्माण होते, म्हणजे मूल्य विचारात फरक झाला की त्या विचाराला जुळवून घेण्याचा आमचा प्रयत्न होतो. हा दुसरा भाग आहे. विचाराला जुळवून घेताना, समायोजन करताना आम्ही गतानुभवाचा विचार करतो. जर गतानुभवामध्ये तो आमच्याशी जुळवून घेत असेल तर आमचा संघर्ष निर्माण होण्याची समस्या संपते. पण गतानुभवामध्ये तो पुन्हा पुन्हा आमच्याशी त्याच पद्धतीनं वागतोय असा भाव निर्माण झाला तर स्वतःशी आणि इतरांशी, त्या व्यक्तीशी, त्या मूल्याची, त्या विचारांची सतत तक्रार करत राहता. तक्रारीचं प्रमाण वाढलं की त्या व्यक्तीला असुरक्षिततेचा अनुभव येतो. असुरक्षिततेमुळं पुन्हा संघर्ष निर्माण होतो. हे संघर्षाचं चक्र सुरू झालं, हे आपल्या लक्षात आलं तर आता आपल्याला संघर्ष टाळायचा कसा हे समजणं सहज शक्य होणार आहे. मग आपल्या समोर दिसतंय पहा, संघर्ष टाळण्याचं चक्र. तिथं पहिला मुद्दा दिलेला आहे. संघर्ष टाळण्याच्या चक्रामध्ये तुमच्या डोक्यात विचार आला. पहा, आता मागच्या आकृती लक्षात ठेवा. जे आपण पहिलं चित्र पाहिलं होतं, मी 3दा तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. संघर्ष, पहिला मुद्दा तिथं काय होता? संघर्ष. संघर्ष सुरू झाला की तुम्ही तडजोड करता, जुळवून घेता, आणि इथं काय लिहिलेलं आहे? आता मात्र तुमच्या मनामध्ये संघर्ष जुळवून घेण्याचा विचार सुरू होतो. तिथं संघर्ष होतो तेव्हा तुम्ही जुळवून घेता. आता इथं संघर्ष संपवण्याचा विचार तुमच्या मनामध्ये सुरू झाला की तुम्हाला ताण निर्माण होतो, कारण तुमच्या विचाराला साजेसे मूल्य इथं नसतात. मग जी गोष्ट आपल्याला आवडत नाही त्या विचारांना जुळवून घेताना ताणाचा अनुभव अवश्य येणार आहे. मग जितकं विचारामध्ये तफावत असेल तेवढी ताणाची तीव्रता अधिक असते. जेवढी ताणाची तीव्रता अधिक आहे तेवढी निराशा तुमच्या पदरी येणार आहे, आणि जेवढे तुम्ही निराश असाल, जेवढा तुमच्यामध्ये ताण असेल तेवढी तुमच्यामध्ये सहनशीलता कमी असते. मग ताण कमी, निराशा कमी, सहनशीलता अधिक. मग आता आपण मेन लक्ष ठेवणार आहोत सहनशीलतेवर, कारण आता आपण सुरुवात केलेली आहे संघर्ष कमी करण्याचा. जितकं विचारांमध्ये, मूल्यांमध्ये फरक असेल तेवढा ताण तुम्हाला अधिक येणार आहे. मग जितका ताण अधिक आहे तेवढी सहनशीलता कमी होणार आहे. मग सहनशीलता वाढवायची कशी, किंवा सहनशीलता काय आहे समजून कसं घ्यायचं, ह्या भागावर अधिक लक्ष देऊया. इथं मात्र तथागत गौतम बुद्धाची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. एक दिवस गौतम बुद्ध आपल्या शिष्यांना सांगत होते की आपल्याला बाजूच्या जवळच्याच एका प्रदेशामध्ये धम्मप्रचाराच्या कामाला जायचं आहे. तेव्हा तुम्ही धम्मप्रचाराला जायचं, आणि समजा तिथल्या लोकांनी तुमचे विचार, तुमचे मूल्य ऐकले नाही तर तुम्ही काय करा? पहा, आता सुरुवात केली आपण संघर्ष टाळण्याचा. विचारात, मूल्यांमध्ये फरक, आणि गौतम बुद्धाचे विचार आणि परंपरेमध्ये त्या काळात जीवन जगणाऱ्या व्यक्तींच्या विचारात खूप तफावत होती. म्हणून सहनशीलतेचं उदाहरण मी ते इथं निवडलेलं आहे. तर त्या शिष्याने उत्तर दिलं, जर त्या लोकांनी आमचं ऐकलं नाही तरी आम्ही त्या लोकांना धन्यवाद म्हणू की तुम्ही आमचं ऐकलं नसेल तरी चांगली कृती केली, तुम्ही आम्हाला मारलं नाही. असं उत्तर ऐकल्याबरोबर बुद्धांनी प्रश्न विचारला परत शिष्यांना. समजा, आता समजाच सर्व आहे इथं, समजा तुम्हाला लोकांनी मारलं तर तुम्ही काय कराल? त्या शिष्यांनी उत्तर दिलं, आम्ही त्या लोकांचे आभार मानू आणि म्हणू ह्या प्रदेशातले लोक किती चांगले आहेत, त्यांनी फक्त आम्हाला मारलं, आमचा जीव घेतला नाही. आता जीव घेतला नाही, फक्त मारलं, हे लोक खूप चांगले आहेत, आम्ही त्यांचे आभार मानू. पुन्हा गौतम बुद्ध सांगतात, समजा तुमचा त्या लोकांनी जीव घेतला, आता तुम्ही मेला,
मग हे शिष्य सांगतात, समजतानाही आमचा मृत्यू झाला तरी आमच्या डोक्यात एकच विचार असेल की मी जिवंत असेपर्यंत माझ्याकडनं सत्कर्मच घडत गेलेलं आहे, माझ्या हातून वाईट एकही कार्य झालं नाही, तुम्ही माझं जीवन संपवलं, आता माझ्या हातून वाईट काम होणार नाही असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे, माझा मृत्यू आला तरी हरकत नाही. आणि समजा तुम्ही गंभीर जखमी झालात आणि मृत्यू नाही झाला तर मग अपंग जखमी झालेला व्यक्ती काय सांगेल, समजा आमचं असं झालं तर पुन्हा आम्ही त्या लोकांचे आभार मानू की तुम्ही आम्हाला मरेपर्यंत मारलं नाही, आमच्यात जीव आहे, आम्ही अशाही परिस्थितीमध्ये धम्मप्रचाराचं काम करणार आहोत. हे सर्व समजत असताना आपल्यावर किती अन्याय होतोय, आपल्या मूल्यांशी किती फरक आहे, ही वास्तवता आमच्या समोर असतानाही आम्ही ह्या सगळ्या गोष्टी स्वीकारतो. तेव्हा गौतम बुद्ध म्हणतात, आता मात्र तुम्ही बौद्ध धर्माचा प्रचार करण्यासाठी पात्र झालात, एवढी सहनशीलता तुमच्यामध्ये असली पाहिजे. मग ह्याच मुद्द्याला अनुसरून महात्मा गांधीचं तत्वज्ञान आहे, जर तुमच्या एका गालात कोणी मारले असेल तर तुम्ही दुसरा गाल पुढं करावा, कारण शिक्षा सहन करणं किंवा अपमान सहन करण्यासाठी ताकद लागते, ऊर्जा लागते, प्रतिकार करणं सहज शक्य आहे, पण सहनशीलता अवघड आहे. मग तुमच्यामध्ये जेवढी सहनशीलता असेल तेवढं तुम्ही तुमच्या अयोग्य वर्तनावर नियंत्रण ठेवू शकता. जेवढं तुम्ही तुमच्या अयोग्य वर्तनावर नियंत्रण ठेवणार आहात तेवढं तुमच्या हातून सत्कार्य घडणार आहे. जर तुमच्यामध्ये सहनशीलतेचा अभाव असेल, सहनशील तुम्ही नसाल, तर सहनशीलतेची समस्या निर्माण झाली तर तुमच्यावर नियंत्रण ठेवणं अवघड होतं, आणि नियंत्रण नसेल तर तुमच्या हातून आक्रमक वर्तन किंवा चुकीचं वर्तन घडतं, आणि एकदा आपल्याकडनं अयोग्य प्रतिक्रिया, चुकीचं वर्तन, आक्रमक वर्तन घडलं की तुमच्या मनामध्ये पुन्हा संघर्ष टाळण्याचं भाव निर्माण होतो, आणि तुमच्या मनामध्ये संघर्ष टाळण्याची भाव निर्माण झाला की पुन्हा तुम्हाला ताणाचा अनुभव येणार आहे, पुन्हा तुम्ही निराश होणार आहात, पुन्हा तुमच्यामध्ये सहनशीलतेचा विचार केला जाईल. मग सहनशीलता जर तुम्हाला करता आली तर तुम्ही त्या परिस्थितीवर नियंत्रण करा. परिस्थितीवर नियंत्रण करता आलं तर तुमच्या प्रतिक्रिया, क्रिया, प्रतिसाद योग्य राहणार आहे. जर नियंत्रणाचा अभाव असेल तर तुमच्याकडनं पुन्हा आक्रमक वर्तन घडेल, पुन्हा लोकांना नाराज कराल, पुन्हा त्यांना शिक्षा कराल, पुन्हा तुमच्याकडनं शिक्षा झाली की पुन्हा त्याच्यावर, त्या परिस्थितीवर किंवा संघर्षावर कंट्रोल करण्याचा, टाळण्याचा प्रयत्न केला जातो. अशा पद्धतीनं आमच्या जीवनामध्ये जसं संघर्षाचं चक्र चालू राहतं तसं संघर्ष कमी करण्याचं चक्र चालू राहतं. मग संघर्ष कमी करायचा असेल, संघर्ष टाळायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मी जिथं गोष्ट सांगितली, सहनशीलतेची. सर्व गोष्टी शांततेनं विचार करून त्या समजून घ्या आणि योग्य प्रतिसाद द्या, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये संघर्ष कमी होईल, आपलं जीवन आनंदी होईल. मग तो तुमचं वैयक्तिक जीवन असो, नातेसंबंध टिकवणं असो, कार्यालयीन क्षेत्रामध्ये असो, सांस्कृतिक घटकामध्ये असो. सांस्कृतिक घटकावरही तुम्ही नियंत्रण ठेवलं तर दोन देशाच्या संस्कृतीची देवाणघेवाण होऊन आपला पर्सनल विकास होतो, आपला वैयक्तिक व्यक्तिमत्वाचा विकास होतो, दोन देशाचा विकास होणार आहे. कारण आर्थिक नुकसान कोणाला व्हावं असा आमचा विचार राहणार नाही. म्हणजे संघर्ष टाळण्यातून आपलं जीवन सुखकारक होणार आहे. अशा पद्धतीनं संघर्षाबद्दलची लोकांची जाणीव हा भाग इथंच संपतो. धन्यवाद मित्रांनो. आत्तापर्यंत आपण जी चर्चा केली त्या गोष्टीतनं एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या लक्षात येणार आहे की सर्वसामान्य लोकांची जाणीव संघर्षाबाबत काय आहे हे तर आपल्याला समजेल, आणि याचा वापर आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये करू द्या. पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून संघर्ष म्हणजे काय याचं उत्तर आपल्याला देता येईल. संघर्ष टाळण्याचं चक्र स्पष्ट करा, हे उत्तर आपण देऊ शकता, आणि संघर्ष चक्रचं वर्णन करा, असे तिन्ही प्रश्न तुम्हाला विचारले तर आपण याचं उत्तर सहज देऊ शकता. 2 दिवसामध्ये हे आपण उत्तर पूर्ण करायचं आहे. धन्यवाद. जर आपण माझ्या चॅनलला फर्स्ट टाइम व्हिजिट करत असाल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज उपलब्ध होतील. धन्यवाद.